आज आपण खेकड्याचं रस्सो कसं बनवूचो तो बघणार आहोत। मस्त असं झणझणीत खेकड्याचं रस्सो बघा, बघताच तोंडात पाणी सुटला असं तेवढं हे झणझणीत असं खेकड्याचं रस्सो अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवलेलो आणि खेकडे कसे साफ करूचे ते पण आज मी तुमका दाखवणार आहे। बनवूक पण एकदम सोपं आणि चविष्ट असं हे खेकड्याचं रस्सो, मसालेदार असं खेकड्याचा रस्सा अगदी भाताबरोबर किंवा पोळीबरोबर एकदम अप्रतिम लागता। आणि मालवणी लोकांका हे तर जबरदस्त टेस्टी असं मालवणी खेकड्या पद्धतीचं बनवणार आहोत आपण। तर आधी आपण खेकडे आता साफ करून घेऊया। बघा, असे मार्केटमधून मी खेकडे आणले, असे धाग्यात बांधलेले असतात। तर त्याच्या आधी मी छोटे पाय काढून घेतले, मोठे पाय जो डेंगी असतात ती त्या खेकड्यावालीनंच काढून दिला नाही। आता हे छोटे पाय आपण असे काढून घ्यायचे खेकड्याचे आणि धाग्यातून सोडून घेऊया। असे मस्त असे जिवंत हे खेकडे आहेत बघा। ते खेकड्याचं पाय आपण लगेचच बारीक काढून घ्यायचे सगळे। आता या पद्धतीने असे बघा खेकड्याचे पाय सगळे मी काढून घेतलेले आहेत। त्याचप्रमाणे आपण सर्व खेकड्यांचे पाय काढून घेऊया। असं असे जिवंत असं, त्यामुळे भीती पण वाटा करू, पण त्यांना धागो बांधलेलो असं आणि मोठे डेंगी काढलेले असते, त्यामुळे काय घाबरायची गरज नाही। आता हे बघा, आपण हे खेकडे आधी पाण्यात धुवून घेऊया। आता मी एकदा पाण्यात धुवून घेतलं आणि आता त्याच्यातच आपण पाणी घेतलेलं। आता आपण बघा हे स्वच्छ करूचे। ते बाजूची अशी घाण असता खेकड्यांका वरचून वगैरे, ती अशी कातो किंवा ब्रश वगैरे घ्यावायचा आणि त्याने मस्त असे चोळून काढायचे खेकडे, सगळी घाण त्याची साफ होऊ काही, कारण हे चिखलात वगैरे असतात ना खेकडे पाण्यातच, त्यामुळे त्यांच्यावरती घाण अशी चिखल जमा होतात, ती स्वच्छ करून घ्यावायची आपण। जरा घासलंच की लगेच ते स्वच्छ होतात बघा। तर खेकडे असे स्वच्छ झालेले आहेत। आपण हे सर्व असेच खेकडे साफ करून घेऊया। तर खेकड्यांका आता मी घासून मस्त स्वच्छ केलेले आहेत, आपण ते खोलूया। तर पहिला काय करायचं, हे वरचा भाग आहे ना तो काढून घ्यावायचो। ते का पण घाण असतं बघा, ती पहिली काढून टाकायची या पद्धतीने। आणि तर हे पेंदो आपण तोडून घेऊया। दोन हाताने, एक हात खालच्या साईडला धरायचा आणि एका हाताने वर असं करायचा, म्हणजे तो पटकन असं पेंदो निघून येता। खेकडे बघा जिवंत आहेत, अजून हलतात बघा कसे आहेत। तर हे बाजूचं जर असं ह्याच्यासारखं असताना किसासारखा तापण काढून टाकायचा। मस्त भरलेले खेकडे आहेत बघा, पिवळा पिवळा सगळं आतमध्ये हा। तर आता हे खेकडे बघा असे हे बाजूसून मी सगळा काढून घेतलेला आहे किसासारखा। आणि हो आतमध्ये कपचामध्ये बघा पिवळं पिवळं असं भाग असतं ना, तो काढून ठेवायचा, चांगलं पौष्टिक असतं तो, लाग असं म्हणतात ते का। तर तो पण आपण काढून घेऊया। एका प्लेट्समध्ये असं आपण काढून घ्यायचे सगळे खेकडे आणि एक लाग। ते बघा असे आपण सगळे खेकडे साफ करून घेऊया। तर आता खेकडे मी सगळे साफ करून झालेले आहेत। तर आता काय करूचं, हे बारीक जे डेंगरे आहेत ना त्यांना आपण वाटून घ्यायचं आहे, आणि मोठ्यातले डेंगरे बारके असते ना ते पण वाटून घेऊया एकदम बारीक, त्यामुळे रस्सो मस्त असं दाट सर्व आहेत। ते बारीक पाय वाटून घ्यायचे, टाकून नाही द्यायचे, एकदम बारीक असे मिक्सी का वाटून घ्यायचे। आणि थोडासा घालूया पाणी। आधी सुरुवातीत जास्त पाणी घालू नको, थोडा पाणी घालून मस्त असे बघा एकदम बारीक असे वाटून घेतलेले आहेत मी। आणि आता ह्याका आपण गाळूचा, आता हे बघा मी अशी कढईवरती गाळणी ठेवलं आहे, गाळणी मस्त गाळून घ्यायचा। त्याच्यामुळे काय होतं, रस्याची आपली जी टेस्ट असते ना ती एकदम जबरदस्त वाढतं आणि रस्सो पण दाटसर होता। त्यामुळे हे डेंगरे असतात ना ते नक्की वाटून घ्यावा। किंवा तुमका आता अशी गाळूचे नसते तर वस्त्र गाळ केलास तरी चाला, तर गाळणीन बरं पडता म्हणून मी पटकन गाळून घेते आता। तर बघा आता रस मस्त गाळून झालेलं असं दाबून चांगलं मी रस सगळं काढून घेतलेलो हा। मस्त असं दाटसर रस आपलं इलेलं डेंगऱ्यांचं। तर आता एका ठेवूया बाजू का, आणि आता आपण चटणी बनवून घेऊया वाटाप कांदा खोबऱ्याचा। त्यासाठी गॅसवर मी एक तवो ठेवलं आहे आणि त्यावर घेतलेला 1 कप सुक्या खोबरा, किसलेला खोबरा घ्यायचा। सुक्या खोबऱ्याची चटणी बनवली ना मस्त चविष्ट होता रस्सो वगैरे। आता खोबरा एकदम कमी गॅसवर आपण थोडासा लालसर वयसर परतून घ्यायचा। हे बघा एकदम कमी एकदम लोवर ठेवायचे आणि खोबरा भाजून घ्यायचा आहे। आता सुक्या खोबरा नसला तर मग वाला खोबरा घेतला तरी चालत।
तर ते बघा खोबऱ्याचा कलर बघा लगेचच कसं लालसर झालेलं. आता हे लालसर खोबरा झालेला तर आपण काढून घेऊया. इतपतच लालसर आपण काय ते एका प्लेट्समध्ये मी काढून घेतल्याने त्या तव्यावर आपण घालतो लसणाचे 8 ते 10 पाकळं आणि 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. आणि यामध्ये आता थोडासा तेल घालूया आणि तेलावर ह्यो कांदो आपण भाजून घेऊचो. आता बघा साधारण चमचोभर तेल घालायचा आणि तेलावर हे कांदो आपण मस्त असं लालसर होईसर भाजून घ्यायचो. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर आपण कांदो मस्त लाल भाजून झालेलो आहे. तो हे कांदो काढून घेऊया. थंड झाला की कांदा आणि खोबरं मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेऊया थोडासा पाणी घालून. तर आता कांद्याचं खोबऱ्याचं वाटण झालं. आता मी गॅसवर ठेवलं आहे कढई आणि त्याच्यामध्ये साधारण 3 चमचे तेल घेतलं आहे आणि 5 ते 6 लसणाचे पाकळ्या असे ठेचून घालायचे. ठेचलेल्या लसणाची चव मस्त येतं आणि फोडणीचं सुगंध असं पूर्ण घरभर पसरतं ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या. आणि त्यानंतर आपण जर कांदा खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं होतं आता मस्त तेलात असं परतून घेऊया. साधारण 1-2 मिनटं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मी दाखवलेले रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको. सोबतच बाजूचा घंटीसारखा आयकॉन असतं ना तर आपण दाबा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचणार. आता मी हे घातलेलं अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. आता तिखट तुमका कितपत आहे त्या हिशोबाने तुम्ही लाल मिरची पावडर घाला. ते मसाला जरा जास्त तिखट आहे म्हणून फक्त मी 1 चमचाभर घातलेलो आहे. मस्त असं बघा आपलं झणझणीत रस्सो होईल. बघा कलर बघा इथे मस्त येलेलो आहे. एकदम मस्त असं मसाला आपण आणि चटणी आपण तेलावर मस्त परतून घेतलेली आहे. जेवढे तुम्ही चटणी परतून घेशाल तेवढे तुमच्या रस्स्यात चांगली टेस्ट येईल. तर 2 मिनटात झाकून आपण शिजून घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत. मस्त तेलाचं तवंग बघा असं सुटलेलं आणि कलर बघा किती सुंदर इलेलो आणि मस्त अशी आपली कांद्या खोबऱ्याची चटणी परतली गेलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे खेकडे साफ करून ठेवले होते ते घालून घेऊया. या पद्धतीने तुम्ही खेकड्याचं रस्सो नक्की बनवून बघा. मस्त जबरदस्त लागतं. एकदम मालवणी पद्धतीचं खेकड्याचं रस्सो मस्त मसालेदार खेकड्याचं कुर्ल्यांचं रस्सो. तर आता याच्यामध्ये घालूया गरम मसालो. तर अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आहे आणि चवीनुसार घालूया मीठ आणि परत एकदा सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बघा मस्त आता दिसवाकच आत्ताच बघा किती मस्त असं हे रस्सो दिसता. तर आता परत एकाना पाणी घालूच्या आधी 2 मिनटं आपण परत वाफ देऊन घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया मस्त बघा मस्त अशी आपल्या खेकड्यांमध्ये पूर्ण मसाला असं पूर्ण उतरलेलो आहे. मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये जो आपण डेंगऱ्यांचा रस्सो वाटून ठेवलो होतो मिक्सरचा तो घालून घेऊया पाणी मस्त असं. त्यामुळे आपल्या खेकड्याच्या रश्श्याची चव पण वाटतं आणि दाटसरपणा पण येतात. आता सगळं रस्सं मिक्स करून घेऊया. पाणी अजून घालूची आपल्याला गरज नाही. एवढ्याच पाण्यात मस्तपैकी आपलं खेकड्याचं दाटसर रस्सं होईल. तर आता हे का आपण थोडीशी कोकमा घालूया थोडा आंबटपणासाठी आणि एका उग्र वास असतात त्या आंबटपणाने बॅलन्स होतं आणि चव पण छान लागतात. तर कोकमा नसली तर तुम्ही मग लिंबाचा रस घातला तरी चालत. पण कोकमा एकदम जबरदस्त टेस्ट येतात नॉनव्हेज का म्हणून कोकमा जरूर घाला. आता परत झाकून आपण एका 5 ते 7 मिनटं शिजून घेऊया. बघा मीडियम फ्लेमवरती मी 5 ते 7 मिनटं मस्तपैकी शिजून घेतलेले आहेत. आपला रस्सो पण मस्त असं दाटसर झालेलो आहे आणि झणझणीत असं आपलं ह्यो खेकड्याचं टेस्टी असं मसालेदार कढी तयार झालेली आहे. झणझणीत कुर्ल्यांचं रस्सो तर गरम गरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर एकदम चविष्ट लागतात. एका भाकरीच्या ऐवजी 4 भाकरी जास्त कशाला एवढं चविष्ट असं ह्यो झणझणीत खेकड्याचं रस्सो तयार झालेलो आहे. बघा मस्त दिसता. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगू विसरू नको तुमका हे मस्त झणझणीत असं मसालेदार खेकड्याचा कालवण कसा वाटला रस्सो आणि एक बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि तुमका खयची रेसिपी बघू आवडा ते पण मला सांगा. मस्तपैकी असे मी बनवून दाखवेन आपल्या मालवणी साईडच्या झणझणीत असे मसालेदार रस्स्याचे करी वगैरे. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा.